गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवरती कुडाळ बाजारपेठेत होणारी गर्दी लक्षात घेता कुडाळ नगरपंचायतीने शहरातील रस्त्यांची दुरुस्ती केली आहे। अनेक दिवसांपासून रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवून ये-जा करणाऱ्या नागरिकांना आणि गणेश चतुर्थीच्या खरेदीसाठी येणाऱ्या भाविकांना मोठा दिलासा मिळाला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।